फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? ASO 2012 हा प्रश्न आहे. रक्तपुरवठा, फुफ्फुस रक्तपुरवठा करतं का रक्ताचे शुद्धीकरण करतं की पचन प्रक्रियेत मदत करतंय का पचन झालेला अन्न साठवणे? तर फुफ्फुसाचं एक्झॅक्ट काम काय आहे? खरं बघितलं तर आपल्या शरीरामधली प्रत्येक संस्था किंवा प्रत्येक घटक हा एकमेकांशी इंटरलिंक आहे. ठीक आहे, म्हणजे एखादं फुफ्फुस जर बंद पडलं तर असं नाही होणार की फक्त श्वास घ्यायला आणि रक्त शुद्धीकरणालाच प्रॉब्लेम येतोय, तर बाकीचे पण प्रॉब्लेम सुरू होतात, एकमेकांशी इंटरलिंक असतातच. पण हा प्रश्न अगदी इन जनरल आहे की जर म्हणजे फुफ्फुसाचं मुख्य कार्य काय असं विचारलंय ना, इंटरलिंक कुठल्या कुठल्या कार्यांशी हे नाही विचारलं. तर मुख्य कार्य फुफ्फुसाचं आहे की रक्ताचं शुद्धीकरण कर. ठीक आहे, तर रक्तामध्ये बाहेरून फ्रेश घेतलेला ऑक्सिजन ॲड करायचा आहे आणि रक्तामधला जो कार्बन डायऑक्साईड होता तर तो काढून बाहेर टाकायचा आहे. हे फुफ्फुसाचं मुख्य कार्य आहे आणि त्यामुळेच आपण याला शुद्धीकरण म्हणून रक्ताचे शुद्धीकरण, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, फुफ्फुस म्हणजे एवढ्या वेळ जे मराठीवाले आहेत प्रॉपर त्यांना समजलं, इंग्लिशवाल्यांना नसेल समजलं फुफ्फुस म्हणजे काय. की फुफ्फुस म्हणजे तुम्ही व्हॅलेंटाईन डेला जे तुमच्या हार्ट देता ना काढून, तर त्या हार्टच्या पण वरती दोन असे मोठे घटक आहेत शरीराच्या आतमध्येच. एका बाजूला राईट लंग आहे, दुसऱ्या बाजूला लेफ्ट लंग आहे. लंग्स म्हणजे फुफ्फुस. ठीक आहे, दोन लंग्स असतात आपल्या शरीरात. तर मुख्य कार्य काय आहे तर रक्ताचं शुद्धीकरण करणं आणि O2 जो असतो, ऑक्सिजन जो असतो तो रक्तापर्यंत पोचवायचा आहे, रक्तामधला कार्बन डायऑक्साईड जो असतो तो वातावरणामध्ये बाहेर सोडायचा आहे, हे त्याचं मुख्य काम आहे. डावं फुफ्फुस हे उजव्या फुफ्फुसापेक्षा आकाराने थोडंसं लहान असतं आणि थोडंसं चपटं पण असतं. याचं कारण काय? कारण व्हॅलेंटाईन डेला जे तुम्ही हार्ट काढून देता बाहेर, तर ते हार्ट तुमच्या डाव्या बाजूला आहे. तर हार्ट आणि फुफ्फुस एकत्र बसवायचं आहे, साईज तर मेंटेन ठेवायची होती देवाला. असं नाही करता येणार की एका बाजूला म्हणजे डावीच बाजू फुगलेली दिसते, असा माणूस विचित्र दिसेल ना. तर माणसाचं पोश्चर मॅच करायसाठी म्हणून देवाला अशा काहीतरी काढ्या कराव्या लागल्या की फुफ्फुसच मग आता थोडंसं छोटं करूयात, कारण ह्याला तर हार्ट आपल्या प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला द्यावं लागणार आहे ना, तर हार्ट तर महत्त्वाचंच आहे. तर फुफ्फुस हे थोडंसं मग त्यांनी पातळ केलं आहे, चपटं केलेलं आहे, लहान केलेलं आहे आणि तिथंच मग तुमच्या म्हणजे उजव्याशी जर कम्पेअर केलं तर उजव्या फुफ्फुसाशी कम्पेअर केलं तर उजवं फुफ्फुस थोडंसं मोठं पण आहे आणि चपटं नाही आहे. ठीक आहे, तर फुफ्फुसाचा आकार आता तुम्ही कधीच विसरणार नाही ही एक अपेक्षा आहे. एका फुफ्फुसात जवळजवळ 300 मिलियन वायुकोश असतात. वायुकोश म्हणजे काय? एअरबॅग्स. ठीक आहे, एअरबॅग्स. ठीक आहे, वायुकोश म्हणजे एअरबॅग्स टाईपच्या जे आहे ज्याच्यामध्ये हवा बाहेरून घेतलेली आपण साठवू शकतो, कार्बन डायऑक्साईड जो काढला आहे तो बाहेर फेकायला मदत पडेल, तर अशा प्रकारचे फिल्टर. ठीक आहे, तर 300 मिलियन फिल्टर्स असतात. त्याचा व्यास हा 0.1 mm एवढा असतो, मायक्रोमीटर एवढा असतो, 0.1 μm एवढा त्याचा व्यास असतो. तर इंटरेस्टिंग आहे, याच्यावरती सुद्धा क्वेश्चन बनू शकतो. वायुकोश जर पृष्ठभागावर पसरविल्यास 80 चौरस मीटर क्षेत्रफळ व्यापू शकतो. तर असं एवढं त्याचं संख्या असते, म्हणजे एका फुफ्फुसात जवळजवळ जर 300 मिलियन असतील, दुसऱ्या ह्याच्यातले 300 म्हणजे साधारण 500 ते 600 मिलियन वायुकोश जर असे आपण जमिनीवरती पसरवले तर एकाचा व्यास आहे 0.1 mm. तर याच्यानुसार जर कॅल्क्युलेशन केले तर 80 चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ आपल्या पृष्ठभागावरचा व्यापू शकतो, तर एवढे या वायुकोशांचा आकार असतो. ठीक आहे, आपल्याला तसं काही करायचं नाही, पण असे घाणेरडे प्रयोग घरी करू नका. त्याच्यानंतर वायुकोश हा फुफ्फुसाच्या कार्यात्मक व रचनात्मक घटक असतो. ऑफकोर्स त्याच्यातूनच फिल्टरिंग वगैरे होते ना, फिल्टर वगैरे होते. तर कार्यात्मक आणि रचनात्मक घटक आहे. रचनात्मक म्हणजे कसा की आपल्या फुफ्फुसाचं साईज शेप त्यांनी बरोबर मेंटेन ठेवलेला आहे, म्हणजेच संपूर्ण फुफ्फुस हे वायुकोशांनी बनलेलं आहे. एका सिंपल लाईनमध्ये कशापासून बनलेलं आहे फुफ्फुस? तर वायुकोशांपासून बनलेला आहे. ठीक आहे, वायुकोश व केशवाहिन्यांमार्फत होणारे वायूचे देवाणघेवाण ही जी प्रोसेस आहे किंवा हे जे विसरण म्हणजे डायफ्युजन, तर हे डायफ्युजन प्रकारचं असतं. ठीक आहे, म्हणजे वायुकोश आणि केशवाहिन्यांमार्फत होणारे जे हवेचे देवाणघेवाण जे आहे तर ती डायफ्युजन प्रोसेस आहे, विसरण प्रकारची प्रोसेस असते. ठीक आहे, श्वसन ही उष्मादायी म्हणजे एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे, श्वसन हे कोणत्या प्रकारची प्रोसेस आहे असं जर काही विचारलं तर एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. ठीक आहे, फुफ्फुस म्हणजेच श्वसननलिका आणि
वायुकोश, तर याचं एकत्रितपणे आपण या ज्या एकत्रित जे कॉम्बिनेशन आहे त्याला आपण फुफ्फुस म्हणतो. फुफ्फुस म्हणजेच श्वसन नलिका प्लस वायुकोश, ठीक आहे. म्हणजे श्वसन नलिका म्हणजेच ब्रॉन्चियल्स आणि वायुकोश म्हणजे अल्व्हेओल्स, ठीक आहे. तर अल्व्हीज जे असतात म्हणजे एक वायुकोश जो असतो त्याचा आकार हा फुग्यासारखा असतो थोडासा, आणि तो फुगा मग कसा आहे, किती साईजचा आहे, तर त्याचा व्यास असा आहे की तो 0.1 mm एवढा त्याचा व्यास असेल, तर एवढा छोटा फुगा येतो, ठीक आहे. रक्तपुरवठ्याचं कार्य जे आहे तर ते हृदयामार्फत म्हणजे आपल्या व्हॅलेंटाईन डेवाल्या प्रकारामार्फत केला जातो. म्हणजे हृदया किंवा हार्टपासून रक्तपुरवठ्याचं कार्य केलं जातं आणि पचन प्रक्रियेस मदत करण्यासाठी ना जठर आहे, अंशतः तिथं पचन केलं जातं, लहान आतडं आहे म्हणजे स्मॉल इंटेस्टाईन, आणि बरेचसे असे मग पिष्ठमय पदार्थ, मेद, प्रथिनं, तर यांचं संपूर्ण पचन या भागांमध्ये होतं, ठीक आहे. तर इथं ज्यावरती पर्यायांमधले जे आपल्याला इतर ऑप्शन्स दिलेत ते आपण बघतोय. पचन झालेले अन्न साठवणे, तर साठवायचं काम कोण करतं, तर पचलेले अन्न रक्तवाहिन्या शोषून घेतात आणि ते अन्न शरीरातील प्रत्येक पेशीकडे पाठवलं जातं, ठीक आहे. तर हे जे चार पर्याय होते ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे बघितलेत. रक्त पुरवण्याचं, पुरवठा करण्याचं काम कुणाचं आहे, तर ते हार्टचं आहे, तर ते हृदयाचं काम आहे, तर ते काही आपल्या लंग्सचं काम नाही आहे, ठीक आहे. त्याचबरोबर ना आपल्याला आयोगाने सुद्धा म्हणजे राज्यसेवेमध्ये सुद्धा या प्रोसेसवरती, श्वसन संस्थेवरती खूप सारे क्वेश्चन विचारलेले आहेत. तुम्ही कपिल सरांचं विजन स्टडीवरती असलेल्या राज्यसेवा कोर्समधलं जीवशास्त्रवालं मॉड्यूल एकदा बघा. त्यांनी इतक्या डिटेलमध्ये शिकवलं ना की मी खरंच ते एक्सप्लेन नाही करू शकणार त्या लेवलला जाऊन, कारण त्यांनी एक एक लेक्चर दोन दोन दीड दीड तासाचे घेतलेले आहेत आणि त्या प्रत्येक लेक्चरमध्ये त्यांनी एकच घटक घेतलेला आहे. श्वसन नलिका, श्वसन संस्था असेल किंवा पचन संस्था असेल, उत्सर्जन संस्था असेल. तर जर तुम्ही राज्यसेवा कोर्स जर घेतला असेल आणि त्याच्यामध्ये जीवशास्त्र कपिल सरांचं जर लेक्चर बघितलं तर बस म्हणजे अर्धा डॉक्टर तुम्ही व्हालच, ओके. तर अशा पद्धतीने आपण या लेक्चरच्या माध्यमातून श्वसन संस्था हा विषय थोडक्यात कव्हर केला आहे. दोनच क्वेश्चन आयोगाने विचारले होते, तेच क्वेश्चन घेतले आणि तुम्हाला मी फुफ्फुसांबद्दलची थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटंसंच लेक्चर होतं आणि आय थिंक आपल्या या कोर्समधलं हे सगळ्यात छोटं लेक्चर असणार आहे, 9-10 मिनटं 8 मिनटांपर्यंतचं. असं लेक्चर ऐकल्यानंतर तुम्हाला पण आनंद झाला असेल की या माणसाने आपल्याला 2 तासाच्या ऐवजी आज 8-9 मिनटातच कसं काय सोडलं आहे. तर कधी कधी तुम्ही पण एन्जॉय करा. तर या लेक्चरमध्ये इथंच रसा घेतो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे की या शॉर्ट लेक्चरच्या माध्यमातून एक तरी मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल. एक्झाममध्ये तुम्हाला 1-2 मार्क जास्त पडण्यासाठी नक्कीच हेल्प होईल. असेच इंटरेस्टिंग लेक्चर्स तुम्ही आमच्या विजन स्टडी ॲपच्या माध्यमातून बघू शकता. वेगवेगळे कोर्सेस उपलब्ध आहेत, ज्या कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी Vision25 हा कुपन कोड यूज करून 25% सवलत तुम्ही 25 एप्रिल पूर्वी घेऊ शकता. तर भेटूत आपण विजन स्टडीच्या लेक्चर्सच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.